आज माझ्या घरी पाहुणे आले गावावरून, रत्नागिरीवरून आले, ते मला भेटायला आले. 3 चमचा घेतलाय तांदळाचं पीठ. दिलला वाटतंय मी मच्छी बनवते, दिल नाचते. अशी पेस्ट बनवायची आणि झाकण मारून डबा फ्रीज मध्ये ठेवायचा. आता वडे तुटलेत ना तरी काय टेन्शन नाही घ्यायचं आहे. जेवण तर माझं रेडी झालंय तयार. बटाट्याची भाजी बनवली आहे, पनीरची भाजी बनवली आहे, गोडी डाळ बनवली आहे, भात बनवलाय आणि पुऱ्या. अजून काय स्पेशल बनवता तुम्ही? नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. ही मेथीची भाजी आहे. ही अशी पुढची आहे ना, कोवळी कोवळी तोडून घ्यायची. आता एवढी मेथीची भाजी येत नाही चांगली ताजी. जेवढे कोवळे टाळे असतील ना पुढचे घ्यायची. ही अशी मेलेली पानं नाही घ्यायची. आता हा मेथीचा टाळा आहे बघा, आणि ह्याला बघा हे पुढे एक तुरा चांगला आहे, आणि बघा हा सुकलेला आहे आणि पानं पण त्याची खाल्लेली आहे, माती लागलेली बघा. हे घ्यायचं नाही. ह्याच्या पुढचं आहे ना हा टाळा घ्यायचा तोडून. आता भाजी एवढी चांगली येत नाही, पण तरी पण आपण चांगली बघून आणायची, चांगली साफ करून घ्यायची. आता मी भाजी घेते ना मेथीची, ती कापून घेते. म्हणजे मी असे जेवढे कोवळे टाळे असतील ना तेवढे मी तोडून घेते. माणसं काय काय कापीत नाही ना, ते काय करतात माहिती आहे का, असे छोटे तुकडे तोडतात. असे तोडून घेतात. हे बघा असे तोडून घेतात. हे कोवळे असतील ना टाळे तेवढे असे तोडून घेतात. मग ते कापायची गरज नाही. पण आम्हाला ना अशी आवडत नाही, हे कापूनच घेते भाजी. अशी भाजी मी सगळी आहे ना कापून घेतली आहे बिलीवर. ही अशी कापून घेतली आहे. अशी आपण पण स्वच्छ साफ करून अशी कापून घ्यायची. मेथीच्या वडीसाठी हा असा मसाला काढलाय बघा. हे असा मसाल्याची पेस्ट बनवायची, मिक्सरला लावायची आणि आपल्याला 1 चमचा 2 चमचा पाहिजे असेल तेवढी घ्यायची आणि वापरायची. बाकीची उरलेली फ्रीज मध्ये ठेवायची. आता हे साहित्य मी तुम्हाला दाखवते. थोडीशी कोथिंबीर घेतलाय, हे खोबरं घेतलंय, हे 5-6-7 अशी मिरची घ्यायची हिरवी, हे 5-6-7 काजू घ्यायचे, 1 चमचा जिरं घ्यायचं, 1 इंचाचा आळ्याचा तुकडा घ्यायचा आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. हे असं सर्व साहित्य घ्यायचं आणि मिक्सरला लावायचं, बारीक पेस्ट बनवायची. आणि आपल्याला 1 चमचा 2 चमचा किती पाहिजे असेल तेवढं घ्यायचं आणि बाकीचं फ्रीज मध्ये ठेवायचं. आधी जरासं हलकं फिरवायचं, 1-2 बटन सरसर फिरवायचं आणि त्याच्यानंतर आपण पाणी टाकायचं. पाणी टाकून अशी पेस्ट बनवले बघा. ही पेस्ट आहे ना कोथिंबीर वडीमध्ये, आळू वडीमध्ये, मेथी वडीमध्ये अशी पेस्ट वापरायची. अशी आपण टाइम असेल तेव्हा अशी पेस्ट करून ठेवायची. मग असं करताना घाई होत नाही. अशी पेस्ट बनवायची आणि झाकण मारून डबा फ्रीज मध्ये ठेवायचा. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे असेल ना तेव्हा काढायचं आणि त्याच्यातले आपल्याला किती पेस्ट पाहिजे 2 चमचा 3 चमचा जशी आपण भाजी घेणार ना त्या पद्धतीने घ्यायची आणि वापरायची. मेथीची भाजी स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. आता याच्यासाठी मी साहित्य दाखवते. हे तांदळाचं पीठ घेतलंय, हा पावभाजी मसाला घेतलाय, ही पेस्ट बनवलेली आहे, मीठ घ्यायचं आहे आणि बेसन घ्यायचं आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये सगळं साहित्य मिक्स करून दाखवते. आणि आपल्याला तळायला तेल घ्यायचं आहे. हा पावभाजी मसाला घेतलाय. जशी आपली भाजी असेल ना तशी आपल्याला पेस्ट घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा घेणार आहे कारण भाजी आहे ना थोडी आहे. आपण पेस्ट घ्यायची, डब्याला झाकण लावून परत लगेच आपण फ्रीज मध्ये ठेवून द्यायची. आता चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता जेवढं आपल्याला पीठ लागेल ना त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता मी पहिलं तुम्हाला आहे ना 2-3 चमचे तांदळाचं पीठ घेऊन दाखवते. 3 चमचा घेतलंय तांदळाचं पीठ. दिलला वाटतंय मी मच्छी बनवते, दिल नाचते. आणि 3 चमचा बेसन घेते. आपल्याला जेवढं लागेल ना पीठ त्या अंदाजाने पीठ घ्यायचं आहे. पिठाचा काय अंदाज नाही आहे, आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं आहे. ते पण मिक्स घ्यायचं, तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ सारखं घ्यायचं. 3 चमचे बेसन आणि 3 चमचे तांदळाचं पीठ. एकदम मऊ झालंय बघा, चांगलं झालंय. आता थोडा तेलाचा हात घेऊन आहे ना
आपल्याला चाळणीला पण तेल लावायचं आहे. चाळून घेतले. आपल्याला हे आहे ना मोदकासारखं उकडायचं आहे. आपण मोदक उकडतो ना तसं. थोडं हाताला तेल लावून आपल्याला याची अशी लांब अशी लाटी बनवायची आहे. असे छोटे छोटे 2 बनवले तरी पण चालतील. हे असे लांबचे लांब केलेत बघा वडी. ही आता उकडायला ठेवते आणि 10 मिनिटं गॅसवर ठेवून आहे ना, हे बघा टोपात थोडं पाणी ठेवलंय आणि त्याच्यावर अशी चाळण ठेवायची आणि याच्यावर ताट मारायचं आणि 10-15 मिनिटं आपल्याला याला वाफ लावून घ्यायची आहे. आता वाफ लावल्यावर तुम्हाला मी दाखवते. 10-15 मिनिटं झाली आहेत. बघूया वाफ लागली. मस्त एकदम छान वाफ लागली आहे. वाफ पण चांगली लागली आणि शिजलेत पण चांगली आणि झाकण खोलल्या एकदम खुशबू आली ना. आता हे वडे ताटात काढून घेते आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे वड्या पाडायचे आहेत. मस्त छान झालेत एकदम शिजलेत. आता याचे आपल्याला वड्या पाडायचे. आता तुम्हाला मी दाखवते त्याच्यानंतर. आता वड्या पाडते आहे. आता वड्या तुटलेत ना तरी काय टेन्शन नाही घ्यायचं आहे, कारण मी तुम्हाला आता पुढची मी कशी बनवते ते मी दाखवणार आहे. ह्या वड्या मी पुढच्या कशा करणार आहेत म्हणून मी गरम गरम कापते. तुम्ही थोडे थंड झाल्यावर आहे ना तुम्ही अशा वड्या कापू शकता. कारण ही वडी आहे ना मी स्पेशल बनवणार आहे, त्याच्यासाठी मी पटकन गरम गरम कापते. आता ह्या वड्या आहेत ना, हे आता मी कसे करते बघा. मी असा आकार देते त्याला वडीला हातावर दाबून. आता याचे मी असे गोळे बनवते आणि हाताला आहे ना थोडं तेल लावून घेते. हे बघा आणि हातावर असे दाबायचे, पॅटीस सारखे करायचे वडी. मेथीची वडी म्हणून आपण बनवली ना तर ही आता रेडी झाली आहे. अशी आपण शॅलो फ्राय डीप फ्राय करायची असली तर आपण करू शकतो कशी पण. ही आपली वडी तयार झाली, मेथीची वडी. आता मी ह्या वडीला आहे ना मी वेगळं काहीतरी करणार आहे, म्हणजे स्पेशल टिक्की बनवणार आहे वडीची. तशी मी आता हे वड्या बनवून घेतल्यात बघा. हाताने दाबून अशा मी वड्या स्पेशल करून घेतले. आता तुम्हाला हे मी सर्वच दाखवते. 2 वड्या तुम्हाला स्पेशल तळायला ठेवते, बाकीचे मी स्पेशल टिक्की बनवते आहे. आतापर्यंत झाले आपल्या मेथीची वडी तयार झाली. ही अशा प्रकारे कापली की आपली मेथीची वडी तयार झाली. आपण शॅलो फ्राय डीप फ्राय कशी पण करू शकता. आता ह्याची मी स्पेशल मेथीची टिक्की बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अशी वडी बनवली बघा, टिक्की दाबून दाबून. त्याच्यासाठी मी 1.5 चमचा हे मैद्याचं पीठ घेतलंय आणि आपल्याला ब्रेडचा चुरा घ्यायचा आहे. आता मैद्याच्या पिठाची आहे ना पेस्ट बनवायची. ही अशी मैद्याची पेस्ट बनवली बघा. आता मी काय करते, एक एक टिक्की आहे ना याच्यामध्ये बुडवायची आणि या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घोलवायची अशी, म्हणजे ब्रेडचा चुरा लावून घ्यायचा. ही आपली स्पेशल मेथीची टिक्की. ही आपली मेथीची वडी आणि मेथीची टिक्की बनवली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा. म्हणजे मेथीच्या वडीमध्ये आणि मेथीच्या टिक्कीमध्ये तुम्हाला कोणता प्रकार आवडला तुम्हाला सांगा. आता मी गॅसवर पॅन ठेवलाय आणि पॅन मध्ये थोडंसं तेल टाकलंय. तेल टाकलं की आपल्याला गॅस कमी करायचा आहे, एकदम कमी केलाय. आता त्याच्यामध्ये एक एक टिक्की टाकते. टिक्की चांगली आपल्याला कुरकुरीत करून घ्यायची आहे.
आता सर्व आपली टिक्की सगळी टाकून झाली आहे. आता थोडी अशी हलवून घ्यायची आणि आता मी थोडा गॅस फास्ट केलाय. गॅस थोडा फास्ट केला ना की लगेच थोडा मीडियम करायचा लगेच, म्हणजे आपली टिक्की आहे ना कुरकुरीत व्हायला मदत होते. आता मी फास्ट गॅस केला होता, आता थोडा मीडियम करते आणि परत आहे ना मध्ये मध्ये असं हलवत राहायचं. एका जागेवर राहिले तर ते करपत नाही, असे आपण हलवले ना की सगळीकडून ते भाजतात. मीडियम गॅसवर 1 मिनिट झालाय. आता मी ते आहे ना थोडा कमी गॅस करते आणि सगळी टिक्की आहे ना फिरवून घेते. पण फिरवायच्या आधी अशी एका बाजूला करायचे आणि त्यांना अशी फिरवायला आहे ना जागा करायची. एकदम एका बाजूला कलर छान आलाय आणि उचलते तेवढंच म्हणजे कडक लागतंय चिमट्याला, म्हणजे आपली टिक्की मस्त छान झाली आहे बघा. आता असाच कलर आहे ना खालच्या बाजूने पण आला की आपली टिक्की चांगली भाजेल. ही मी खास टिक्की आहे ना पाहुणे येणार आहेत गावावरून, रत्नागिरीवरून, त्यांच्यासाठी मी स्पेशल अशी मी टिक्की बनवते, म्हणजे रेसिपी बनवते. जेवण तर माझं रेडी झालंय तयार. बटाट्याची भाजी बनवली आहे, पनीरची भाजी बनवली आहे, गोडी डाळ बनवली आहे, भात बनवलाय आणि पुऱ्या. सर्व जेवण झालंय. पण आपली एक चांगली काहीतरी रेसिपी आपली पाहिजे ना, म्हणून मी या नवीन मेथीची टिक्की बनवते आहे. पहिला मी तेल तापवून घेतला आणि त्याच्यानंतर मी बारीक गॅस करून सर्व टिक्की पॅन मध्ये टाकली. त्याच्यानंतर 1 मिनिट आहे ना 1 मिनिट तसेच ठेवले, पॅन हलवला असा आणि त्याच्यानंतर मी 1 मिनिट फुल गॅस केला आणि परत असं हलवून आहे ना परत मी 1 मिनिट मीडियम केला आणि त्याच्यानंतर हे फिरवले. आता फिरवल्यावर पण मी तेच करते. फिरवल्याच्या नंतर पण आपल्याला 1 मिनिट फास्ट करायचा आहे, 1 मिनिटांनी परत मीडियम करायचा आणि त्याच्यानंतर 1 मिनिटांनी स्लो करायचा. असं जर आपण केलं ना तर ती टिक्की आपली कुरकुरीत होते. नाहीतर काय होतं, आपण फुल गॅसवर पटापट करून घेतलं ना की वरचा भाग आहे ना काला होतो, करपून जातो आणि आतमध्ये कच्ची राहते. आता आपण बघूया. आता ही आहे ना जरा परत उलटी फिरवते. खालचा भाग बघूया. हा बघा खालचा भाग. आता थोडी अशी उलटी सुलटी फिरवली ना की तो परत आहे ना भाग आपला कडक होतो चांगला. टिक्की पण एकदम कडक व्हायला आले. आपल्याला असं पाहुणे येत असतील ना तर आपण काहीतरी असं पाहुण्यांसाठी स्पेशल बनवायचं, चांगलं वाटतं पाहुण्यांना पण आपल्याला पण. नाही तर पाहुणे काय बोलतात, काय खायचं, घरी पण तेच खातो आपण आणि बाहेर पण तेच. एकदम कडक व्हायला आले. आता मी आहे ना साईडला ठेवते जरा आणि ते तुम्हाला 2 वड्या काढून ठेवलेत ना ते मी फ्राय करून दाखवते. हे असे कमी तेलामध्ये असे याचे फ्राय केले तर आपली मेथीची वडी तयार होते. तेल बघा एकदम बरोबर झालंय, कमी नाही जास्त नाही, एकदम व्यवस्थित झालंय. आणि असं त्याच्यातूनच असं थोडंसं तेल राहिलं ना भांड्यामध्ये आणि आपलं तेलकट भांडं असेल तर आपण त्याच्यामध्ये आपली भाजी वगैरे काय गरम करायची असेल ना तर ती तुम्ही भाजी वगैरे गरम करू शकता. आता आपली वडी पण छान झाली आहे बघा, एकदम कडक झाली आहे आणि तेल पण नाही बघा. आता मी गॅस बंद करते आणि वडी आहे ना काढून तुम्हाला पहिली दाखवते आणि पाहुणे आल्यावर तुम्हाला टेस्ट करून दाखवतील. माझी स्पेशल मेथीची टिक्की तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि आपली मेथीची वडी एकदम टाइम नाही जाणार अशी बनवायची असेल तर तुम्ही अशी मेथीची वडी बनवू शकता. आणि स्पेशल तुम्ही जर बनवायचं असेल तुम्हाला खास रेसिपी तर तुम्ही अशी मेथीची टिक्की बनवा. एकदम मस्त छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कशी झाली ती. काय आहे? मेथी टिक्का मस्त. बघू टेस्ट करू. मेथी टिक्का बनवलाय. आज छान माझ्या आहे. घरी पाहुणे आले गावावरून, रत्नागिरीवरून आले, ते मला भेटायला आले. तुम्ही त्यांच्यासाठी म्हटलं आता पुऱ्या वगैरे सगळं जेवण बनवलंय तर मला एक खास एक रेसिपी बनवायची म्हणून मी मेथीची टिक्का बनवले. मेथी टिक्का खाऊन छान झाली. कशी लागते? मस्त आहे. छान लागते. न खाणारा माणूस मेथीची टिक्की बनवली आहे, टेस्ट करून सांगा कशी झाली आहे. कसं वाटते? कडू वाटते? मस्त झाली, छान झाली. कडू मेथीची अशी वाटतच नाही ना.
भाजी थोडाच मावशी दे. अगं बघ खाऊन बघ छान झाले बघ आई आधी ते बघ जरा. असं रत्नागिरीहून पाहुणे आले आणि ते मला काल भेटायला आले. आम्ही जेवण बनवलंय ना, एकदम साधा बनवलंय. सकाळीच फोन आलेला की आम्ही येतोय म्हणून. तर मी एकदम साधा आणि सिंपल जेवण बनवलं. पण छान आहे ना. पुरी मस्त झाली ना. पनीर बरोबर खाते. होय कोणी बनवलं माहितीये का हे? मावशीने माझ्या तुझी आजी. कळलं काय? आजी मावशी कुठे? सगळी तुला काय पाहिजे? पनीर घे ग. अजून काय स्पेशल बनवता तुम्ही मावशी? स्पेशल सगळं वेद तो काय नेहमीच बघत असतो. वीरेंद्र मिश्रा. सुरुवातीपासून तो बघतो. सुरुवातीपासून पहिला तो कुठला तो गडबडलेला तो होता ना पहिला. गडबडलेला होता ना तो सारखा अगदी हे सगळं आणि कसं सांगायचं. बोलून दाखवायचा हे आता मी असं केलेलं आहे. आता मी म्हणजे गड असं भरते केलेलं आहे. असं मावशीच्या अगदी कॉमिक करून टाकायचं असं. आजीला म्हणून दाखवतो. काय रे?